नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. जिल्ह्यात SSLC परीक्षेत 3 विद्यार्थी राज्यात दुसरे स्थानार. कारवार SSLC रिझल्ट आज प्रगट जाऊन 625 पैकी 624 अंक घेऊन उत्तर कन्नड जिल्ह्याचे 3 विद्यार्थी राज्यात दुसरे स्थानार येले. शिरसी मारिकांबा सरकारी प्रौढशाळेचो विद्यार्थी दर्शन सुब्राय भट, गोळी प्रौढशाळेचो विद्यार्थी चिन्मय श्रीपाद हेगडे आणि बैरुंबे प्रौढशाळेचो विद्यार्थी श्रीराम KM हेमी 625 पैकी 624 अंक घेऊन राज्यात दुसरे स्थान वेलात. तसेच गोळी प्रौढशाळेची विद्यार्थिनी तृप्ती रामचंद्र गौडा हेमी 625 पैकी 623 अंक घेऊन राज्यात तिसरे स्थानार येऊन शिरसी शैक्षणिक जिल्ह्याचे नाव वयर हाडला म्हण संबंधित शिक्षण संस्थेक विद्यार्थ्याल्या पालकान आणि सार्वजनिकान अभिनंदन व्यक्त करून शुभेच्छा व्यक्त केला. कोमरपंथ समाज ओपन क्रिकेट टुर्नामेंट. कारवारच्या मुडगेरी आंगडी धुमशिट्टा दादनबाग हिंगा क्षत्रिय कोमरपंथ समाज आयोजन करतात. सीझन 2 चे 5 ओव्हराचे हार्ड टेनिस बॉल क्रिकेट टुर्नामेंट 2024 10, 11 आणि 12 मेक जातले. 10 मेक सुरुवात झालेल्या या क्रिकेट टुर्नामेंटाचे सेमीफायनल आणि फायनल राऊंड 12 मेक असून अंतिम विजेत्याक ₹30,000 नगद आणि ट्रॉफी, उपविजेत्याक ₹15,000 नगद आणि ट्रॉफी आणि इतर आकर्षक बक्षिसा असून या खेळाचे आयोजन कारवारच्या मुडगेरी आंगडी धुमशिट्टा दादनबाग या खेळा मैदानार जातले. या 3 दिवसाक आयोजकातर्फेन खेळाडूक आणि वीक्षकाक भोजनाची व्यवस्था असतली. या खेळाचे थेट प्रक्षेपण यूट्यूबाचेर प्रसारित असून गोवा लाईव्ह कास्टाचेर पळोवंक मेळटले. निवडणुकीनंतर कुटुंब आपताबरोबर वेळ घालता काँग्रेस उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर. कारवार गेल्या 2 महिन्याच्यान अख्ख्या उत्तर कन्नड क्षेत्रात प्रचारात मग्न आशिल्ली लोकसभा काँग्रेस उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर हेमी सध्या कुटुंबाच्या आणि आपताबरोबर वेळ देऊ लागलात. काँग्रेस तिकीट जाहीर झाल्यानंतर तेमी उत्तर कन्नड क्षेत्राच्या पक्ष नायकाबरोबर कार्यकर्त्याबरोबर प्रचारात व्यस्त आशिल्ले. सध्या मतदान झाले. जून 4 तारखेर रिझल्ट येतलो. तोपर्यंत पक्ष वरिष्ठाले भेटी, कार्यकर्त्याबरोबर चर्चा, विजय पराजयाचे गणित या विषयात जास्त लक्ष घालचे असून तुर्ताक आपल्या कुटुंब आणि सोयऱ्याकडेन समालोचन करच्याक वेळ वयता. आता आपले भविष्य मतपेटीत बंद असून मतदारालो कौल 4 जूनाक जाहीर जातलो. तोपर्यंत मतदाराले मताचे समीकरण जुळवचे मुख्य काम म्हणून हरकत ना. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर.
तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।